श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 8605586376. कुडाळच्या वेताळ बांबर्डे अपघाती वळणावर मृत्यूचा नवा सापळा तयार झालाय। होय, कारण खासदार नारायण राणे आणि आमदार निलेश राणे यांनी स्वतः लक्ष घालून जो वळणाचा तिढा सोडवला होता तोच प्रश्न आता एका मुजोर ठेकेदाराच्या मनमानीमुळे पुन्हा जनतेच्या जीवावर उठलाय। ठेकेदारानं काम अर्धवट सोडले आणि बांधकाम विभाग मात्र झोपेत आहे। पाहुयात कोकण सात लाईव्हचा ग्राउंड रिपोर्ट। कुडाळ वेताळ बांबर्डे अपघाती वळण अनेक वर्षांपासून हा मृत्यूचा सापळा बनलाय। कित्येक निष्पाप लोकांचं नुकसान या वळणामुळे झालंय। अखेर खासदार नारायण राणे आणि आमदार निलेश राणे यांनी या गंभीर विषयात लक्ष घातलं। त्यांनी स्वतः मध्यस्थी केली आणि या वळणाचा तिढा सोडवला। त्यानंतर कामाला सुरुवात झाली। जनतेच्या जीवात जीव आला। वाटलं चला आता तरी या अपघाती वळणापासून कायमची सुटका होईल, पण हा आनंद काही क्षणाचाच ठरलाय। आता आपण उभे आहोत ते म्हणजे राष्ट्रीय महामार्गावरील वेताळ बांबर्डे येथील अपघातग्रस्त वळणावरती। या वळणावरती आतापर्यंत अनेक अपघात झाले आहेत आणि त्या अपघातामध्ये वाहनधारकांचे खूप नुकसान झालेले आपण पाहिले आहे। मात्र या वळणाचा तिढा आमदार निलेश राणे तथा खासदार नारायण राणे यांनी सोडवला होता आणि या अडलेल्या कामाला गती मिळाली होती। मात्र ठेकेदाराने यावेळी हे काम अपूर्ण ठेवून या रस्त्याचं बॅरिकेड्स लावून अडवणूकच केलेली आहे। आपण पाहू शकता की रस्त्याच्या मध्यपर्यंत हे बॅरिकेड्स लागलेले आहेत आणि या बॅरिकेड्समुळे येणाऱ्या वाहनांना किती अडथळा निर्माण होत आहे। या रस्त्याची काम करताना उतार उजव्या साईडला ठेवल्यामुळे अपघात देखील होऊ शकतो आणि या बॅरिकेड्समुळे देखील अपघात होऊ शकतो। आणि ही परिस्थिती पाहता आमदारांनी आपल्या जलद गतीने हे काम करण्याचा प्रयत्न केलाय। मात्र हा ठेकेदार नक्कीच सिंधुदुर्गातल्या लोकांचा किंवा प्रवाशांचा जीव टांगणीला लावण्याचा प्रयत्न करत आहे। असेच काही चित्र पाहायला मिळत आहे। आता या रस्त्याचे काम कधी पूर्ण होणार असा जनता सवाल विचारत आहे। आज या कामाची अवस्था काय आहे तर ठेकेदारानं चक्क काम अर्धवट टाकून पळ काढलाय। ना या ठेकेदाराला ना जनतेच्या जीवाची पर्वा आहे, ना लोकप्रतिनिधींच्या आदेशाचा धाक। ठेकेदाराला काम अर्धवट ठेवण्याची मस्ती आली कुठून? सध्या या वळणावर रस्त्याच्या अगदी मध्यभागी बॅरिकेड्स लावून ठेवलेत। सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत। रात्रीच्या दाट अंधारात आणि मुसळधार पावसात हे बॅरिकेड्स वाहन चालकांना दिसतच नाहीत। एखाद्या भरधाव गाडीला हे बॅरिकेड्स दिसले नाहीत तर भीषण अपघात निश्चित आहे। मग या अपघाताला जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित होतोय।